पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला ही साधारण गोष्ट आहे. प्रत्येकालाच होत असते वातावरणामध्ये होणारे बदल. पण पावसाळ्यात काही खास करून काळजी घ्यायला पाहिजे प्रत्येकानेच, जेणेकरून हे आजार टाळता येतील. सर्दी होणं हे तर फारसं अवघड नाही, पण कधी-कधी ताप पण येतो सर्दीसोबत आणि हा ताप जर जास्त असेल तर डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. आणि हा ताप कदाचित डेंग्यूचा पण असू शकतो आणि कदाचित मलेरियाचा पण असू शकतो आणि हे दोन्ही पण आजार पूर्णपणे घातक आहेत शरीरासाठी आणि कधी-कधी हे जीवितहानी पण करतात. साधारण औषध घेऊन आपण हे ताप आणि सर्दी खोकला हे तर घालू शकतो. पण कधी-कधी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषध घ्यायला पाहिजे. अँटिबायोटिक घेणं पण पूर्णपणे चुकीचं आहे आणि ते टाळायलाच पाहिजे प्रत्येकाने.